या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर शाखा नंबर 2 लक्ष्मी मार्केट विजापूर वेस्ट सोलापूर। झाल्यानंतर सगळे फॉर्म हे ऑटोमॅटिक रद्द होत आहे। राष्ट्रवादीचा फॉर्म माझा सक्सेस झालेला आहे आणि तो अधिकार माझ्याकडे आहे की मला मागे घ्यायचं आहे की नाही। पण ज्यांनी मला उमेदवारी दिली ते मला मागे घेण्यासाठी आग्रह धरणार आहे ते जागेवर माझे असतात। सर ओव्हरऑल महाराष्ट्रात 25 अशा जागा आहेत जिथे महायुती विरुद्ध महायुती लढाई सुरू आहे किंवा महाविकास आघाडी विरुद्ध महाविकास आघाडी सुरू आहे, तरी ही थेट तुमच्या नावाची चर्चा आहे नवाब मलिक का? आमच्याकडे ही परिस्थिती आहे आणि मला स्पष्टपणे मला कळते की माझ्या विरोधात ते माघार घेणार नाही, माझ्या विरोधात ते उमेदवार ठेवतील आणि माझ्या विरोधात त्यांचा प्रचार त्यांना राहतीलच। तरीही मी निवडून येणार हे मला खंबीरपणे आत्मविश्वास आहे आणि लोक खंबीरपणे माहितीकडे तुम्हाला विरोध असला तरी दादा तुमच्या पाठीशी राहते तिथे दिलं म्हणजे काय पाठीशी आहे त्याच्या प्रमुख नेते म्हणून मानले जातात आणि तिकडे तुम्ही काही चॅनलनी वाहिन्यांनी खबर चालवली की 23 तारखेला सणाचा फॉर्म भरण्यात येईल आणि 28 ला मी भरणार आहे। ते झाल्यानंतर यादी जाहीर झाली नाही होती मग सणाचं आम्ही पोस्टपोन केलं की 28 ला त्याचे भरू आणि 29 ला आम्ही भरू। हे सगळे विरोध त्या आधी सुरू झाले होते तरी शेवटच्या शनिवारला त्यांनी एबी फॉर्म पाठवून 2:55 ला ते आम्ही दाखल केला म्हणजे ते आमच्या पाठीशी खंबीरपणे होय हे स्पष्टपणे सांगतात। तुमचा शेवटपर्यंत नाळा असणार की लढणार आणि जिंकणार? लढूया जिंकूया मी लढणारच आणि जिंकणारच। काही दबाव आहे का उमेदवारी अर्ज मागे येण्यासाठी? मी लढतो, बऱ्याचशे लोकांवर दबाव निर्माण झालेला आहे, माझ्यावर कोणाचा दबाव चालत नाही, माझ्यामुळे लोक दबावाखाली येत आहे। तुमची मुलगी पण आता ते पण मिळून येणार आहे त्यांनी त्याच्यामध्ये आता त्यांनी उमेदवारी देण्यात आली तिथे पण उमेदवारी दिलेली आहे। शेवटी ते काय करतात त्यांचे अधिकार आहे। पण आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये जनतेच्या पाठिंब्यावर निवडणूक लढतो आणि दोन्ही ठिकाणी आम्ही आमचा विश्वास आहे ते अनुभव घेऊ। एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून पुढे राजकारण केलं जातं, एकनाथ शिंदेकडून राजकारण कोणाला काय राजकारण करायचं आहे ते त्यांचा भाग आहे। आमच्या राजकारण स्पष्ट आहे, जनतेसाठी कामं करायची, जनतेचा विश्वास संपादन करायचा आणि निवडणुकीमध्ये जनता आपल्या सोबत राहतील आणि आपण निवडून येऊ। सर अगदी शेवटचा प्रश्न तो आता चालत म्हणून आज पुन्हा एकदा आशिष शेलारांनी केलेल्या वक्तव्याला दुजोरा दिला आणि म्हटले की थेट आम्ही नवाब मलिकचा प्रचार करणार। ठीक आहे ना, मी कुठे त्यांना सांगतोय की माझा प्रचार करा, मला पाठिंबा द्या, मला अपेक्षित आहे यांचा विरोध मला राहणारच आहे। शिवाजीनगर हा दत्ता अड्डा आहे, तिथे कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल। पहिला प्रश्न ड्रग मुक्त शिवाजीनगर, मानपूर शिवाजीनगर, गुंडगिरी मुक्त मानपूर शिवाजीनगर, प्रदूषण मुक्त मानपूर शिवाजीनगर, हे सगळे प्रश्न आहेत। आणि शिक्षणाची चांगली व्यवस्था, स्वास्थ्य संबंधित चांगली व्यवस्था निर्माण करणे आणि डेव्हलपमेंटसाठी रस्त्यांच्या चांगलं जाळं निर्माण करणे, ट्रॅफिकची समस्या सोडवणे, हा सगळे वेगळे प्रश्न आहे। निश्चित रूपाने हे जे काय मुद्दे आहे इतके काय किचकट नाही आहे संपवायला। आता एम इस वॉर्ड म्हणजे अणुशक्तीनगर आणि शिवाजीनगरचे एकंदरीत 13 वॉर्ड आहेत, दोन्ही मतदारसंघ मिळून एम इस्ट आहे। मुंबईतला सर्व मागासलेला हा वॉर्ड आहे, घाणेळा हा वॉर्ड आहे। या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये बालमृत्यू दर आहे, कुपोषित बालकांचा विषय आहे, गरिबी आहे, बेरोजगारी, बरेचसे प्रश्न आहे, त्याला कसं आपण हाताळायचं निश्चित रूपाने काही आमच्याकडे ब्लू प्रिंट आहे, काय आमचं विजन आहे, तो विजन पुढे घेऊन काम करायचं। सपा आणि पालिका कुठेतरी निष्क्रिय ठरलंय का? सपाकडे 97 सालापासून इकडचे बहुतांश एरिया त्यांचेच नगरसेवक आहे आणि त्या नगरसेवक असताना हे बकालपणा निर्माण झालेलं आहे। महानगरपालिकेचे लोक आपण दबावाखाली असत आहे, अधिकारी आले की त्यांचे बदले करून घ्या, चांगले अधिकारी टिकू द्यायचे नाही, पाणीची जल जोडणीसाठी लोकांना इलिगल जल जोडणी करा, आम्हाला पैसे द्या, बेकायदेशीर बांधकामासाठी हप्ते घ्या, असं सगळं विषय आहे। गरीब माणूस आहे, दबावाखाली आहे, त्याला नियम कायदे कळत नाही। आमदार निधीतून पण आपण पाणीचे कनेक्शन देऊ शकतो, कधी कोणाला कनेक्शन देण्यात आले नाही, बरेचसे काय विषय। व्हिडिओ ट्विट केला त्याची काही दखल घेण्यात आली आहे का अशा प्रकारे?
ठिकाणी लोकांनी दखल घ्यावा यासाठी मी ट्विट केलेलं आहे की स्वतःची मुलं त्यांच्यापासून लांब ठेवा, नाही ते अंमली पदार्थ सेवन करण्याच्या मार्गावर जातील. आणि मला वाटते की आता लोक सभा अगदी शेवटचा प्रश्न आहे की या संदर्भात सपाच्या काही नगरसेवकांना आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात, त्यांची अशी भूमिका आहे की असे व्हिडिओ प्रत्येक निवडणुकीला मुद्दा म्हणून बाहेर काढले जातात. हा जुना व्हिडिओ म्हणजे जुना असेल नवीन असेल आहे की नाही. आता मी ते रँटिंग गोलाचा एक व्हिडिओ पाहिलेला आहे, ते वेगळंच काहीतरी बोलते सोशल मीडियावर व्हायरल आहे. ते मोठी युट्यूबर आहे, त्यांनी ते बरेचसे काही सांगितलं ना. सोलापुरातील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेपीर. सोलापुरात हॉटेल बडेपीर शाखेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता आमची दुसरी शाखा लक्ष्मी मार्केट विजापूर वेस येथे सुरू झाली आहे. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन व चिकनचे विविध आयटम्स उपलब्ध. खवयांसाठी खास स्पेशल चिकन तंदुरी फक्त 400 रुपये मध्ये. मटन बिर्याणी फॅमिली पॅक 200 रुपये मध्ये. चिकन बिर्याणी फॅमिली पॅक 210 रुपये मध्ये. याशिवाय स्पेशल मटन चॉप, इराणी गुलस्तानी, मटन खुर्चन यासोबत विविध डिश उपलब्ध. खास जुम्मा स्पेशल खिचडा, कद्दू खीर, दालचा खाना मिळेल. फॅमिलीसाठी स्वतंत्र जेवणाची व्यवस्था, ग्राहकांसाठी पार्सलची खास सोय. हॉटेल बडेपीर, शाखा नंबर 2, लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, सोलापूर. प्रोप्रायटर मोहम्मद इसाक. 9503050076. मोहम्मद सोहेल. 8149278745.